1 2 3 4 5. नमस्कार, मी सचिन मुळे. ह्यालाही शिक्षा द्यायचं कारण तुम्हाला सांगतो. आणखी एक व्हॉट्सअप दाखवतो. मला शनिवारी एक व्हॉट्सअप आला होता. आमचा महाराष्ट्र सैनिक आहे वैभव चिपळूणकर त्याचा. हा तो व्हॉट्सअप आहे. त्या व्हॉट्सअपमध्ये लिहिलं आहे की अर्जंट रिक्वायरमेंट आहे फॅक्टरी स्टाफ नाशिक लोकेशन 50 एज लिमिट आणि महाराष्ट्र स्टाफ नॉट रिक्वायर. आणि त्यामध्ये MP, UP, गुजरात, राजस्थान, केरला, मद्रास, गोवा, आसाम आणि इतर काही. आणि त्याच्या खाली जे भरत पवार नाव आहे तो हा भरत पवार आहे. त्याच्यामध्ये भरत पवारने लिहिलं आहे की आम्हाला मराठी माणूस नको आहे. भरत, काय अडचण आहे मराठी माणसाची? आणि तुम्ही जे लिहिलं आहे ही ॲव्हॉन कंपनी ही क्वीज कॉर्पोरेशनची कंपनी आहे, बरोबर आहे? क्लायंट आमचा रिक्वायरमेंट फक्त कोण क्लायंटची रिक्वायरमेंट आहे? क्लायंट आहे कोण? जिंदाल नाशिक. त्यांनी असं सांगितलं की मराठी माणूस नको म्हणून. मराठी माणूस तिथे नको आहे. आणि दुसरी गोष्ट मी तुला सांगतो, ही जी आयक्या कंपनी आहे ही अख्खी महाराष्ट्रात काम करते. बँगलोरची कंपनी आहे. पण सर आम्ही शक्यतो सगळं महाराष्ट्र हे जाऊन दे. मला सांग, हे पत्र कंपनीने काढलं की नाही? महाराष्ट्रीयन माणसाच्या विरोधात काढलं की नाही? तू आता मराठी माणूस आहे म्हणून मी गप्पा आहे ना, तर दुसरा मला तुला एवढा धोपटला असता ना. मला आयक्या नावाची जी कंपनी आहे ती महाराष्ट्रात धंदा करते. ती कंपनी आहे बँगलोरची. तिथे येते, महाराष्ट्रामध्ये पैसे कमवते आणि मराठी माणसाला बाजूला सरून हे UP, आसाम, बिहारी यांची नावं लिहिली आहे. ह्यांना काम देते. माझं आयक्याला पण सांगणं आहे आणि जिंदालला पण सांगणं आहे की जर तुम्ही असा धंदा इथे करत असाल, जिंदाल नाशिक जो प्लांट आहे, मला तिकडच्या लोकांना पण सांगणं हे बंद करा की मराठी माणूस नको म्हणून. आणि आयक्याचा महाराष्ट्रात सर्वात जास्त धंदा आहे. आयक्या कंपनीकडनं मी माफीनामा लिहून घेणार म्हणजे घेणारच. आणि भारत, ह्याच्यामध्ये तू मराठी माणसाच्या भावना दुखावल्या लक्षात ठेव. तू पण मराठी आहे. तुला किती मुलं आहेत? 2 मुली आहेत किंवा मुलं असतील. मुली पण उद्या कामावर नाही जाणार. त्यांना असं सांगितलं तुम्ही मराठी येऊ नका, चालेल तुला? तू अख्ख्या मराठी माणसांची आणि अख्ख्या महाराष्ट्राची माफी मागितली पाहिजे. उद्या महाराष्ट्राची मी जाहीरपणे माफी मागतो. आणि याच्यापुढे असं माझ्याकडून कधी असं होणार नाही. मी मराठी लोकांना पहिला प्राधान्य देणार. मग हे असं काय झालं? तू कंपनीला का सांगितलं नाही? आणि कंपनी उद्या तुला सांगेल काही तू करशील काय? तू पण एक मराठी लक्षात ठेवा. मला उद्योग मंत्री सुभाष देसाईंना पण सांगणं आहे आणि सन्माननीय उद्धवजींना पण सांगणार. तुम्ही ज्याप्रमाणे सांगितलं होतं की मराठी माणसांना नोकरीत 80% प्राधान्य देऊ. आता तुम्ही मला सांगा, तुम्ही जो हे काढलं होतं, GR काढला होता, त्या GRला हरताळ नाही फासला या कंपनीने, जिंदाल कंपनीने. त्या जिंदाल कंपनी सरळ त्यात दिल्या. मी व्हॉट्सअपमध्ये ते दाखवले तुम्हाला व्हिडिओमध्ये की सरळ सांगितलं की मराठी माणूस नको आहे म्हणून. आणि असं जर होत असेल आणि मग तुम्ही कुठं भूमिपुत्रांना नोकऱ्या देणार? या आसाम UP लोकांच्या इथे भरत्या चालू आहेत. मला एकच म्हणणं आहे की तुम्ही ह्यामध्ये तातडीनं लक्ष घाला, कारण का मराठी माणूस स्वतःच्या नोकरीपासून दुरावला जातो आहे. आणि असे जे जिंदालसारख्या कंपन्या आहेत आणि ह्यांची जी कंपनी ऐकायची बँगलोरवरून इथे येऊन कॉन्ट्रॅक्ट घेते, अशा कंपन्या ह्या महाराष्ट्रामध्ये सुळसुळाट करायला सुरुवात करतील. आत्ताच तुम्ही ॲक्शन घ्या. आणि एक लक्षात ठेवा, ह्या दोन्ही कंपन्यांना मला सांगणं आहे की मराठी माणसावर कोणीही इथे अन्याय करू शकत नाही, कारण का सन्माननीय राजसाहेब ठाकरे महाराष्ट्र माणसाच्या मागे खंबीरपणे उभे आहेत. आणि माझं तुला पण म्हणणं आहे पवार, ह्याच्यापुढे ही अशी चुकी तुझ्याकडनं पण झाली नाही पाहिजे, कारण का तू पण मराठी माणूस आहे. ठीक आहे, असा मी प्रत्येक महाराष्ट्रातील कंपनीला इशारा देतो आहे की ह्याच्यापुढे जर मराठी माणसाला तुम्ही अवहेलना करत असाल, मराठीचा अपमान करत असाल, महाराष्ट्राचा अपमान करत असाल, तर तुम्हाला धोपडल्याशिवाय राहणार नाही. हा मराठी माणूस आहे म्हणून मी ह्याला आज सोडला. पण तुला पण वॉर्निंग देतो, ही दुसरी चुकी झाली तर जिथे असेल तिकडे तुला धोपटेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.